आमची आई जिजामाता अठरा पगड जातीला संपूर्ण समाजाला एकत्र करून स्वराज्य ज्यांनी स्थापन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्याचबरोबर खर तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे असतील, त्या सगळ्यांना मानाचं वंदन करतो. खर तर आज इतिहास घडवण्यासाठी आपण सगळेजण उभे राहिलो आहोत आणि म्हणून थोडस इतिहासात जाऊन मी सांगतो. ज्या शिवाजी महाराजांच ज्यांची शिवजन्मभूमी म्हणून आपण म्हणतो त्या महाराजांचं खर तर जे काही स्तंभ त्यांनी जे आखून दिले त्या स्तंभांपैकी खर तर गोरगरीब जनतेला अन्यायापासून वाचवलं पाहिजे, त्यांच्या भाजीच्या देखालाही हार लावला नाही पाहिजे, त्याचबरोबर त्यांनी अजून एक स्तंभ ठेवला, त्यांच्या आचरणातून त्यांनी दाखवून दिलं की स्त्री जातीचा सन्मान हा माझ्यासाठी सर्वात प्रथम उपचार असेल आणि त्यांनी सातत्याने प्रत्येक वेळेस दाखवला. उमरखिंडीत राय बागीन नावाची एक मुघल सरदार होती, ती महाराजांच्या सैनिकांबरोबर लढली, महाराजांना जेव्हा कळालं तेव्हा महाराजांनी तिचा सन्मान केला. मला वाटतं कल्याणच्या सुभेदाराचा प्रश्न तो किस्सा तर आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला आपल्या सरदारांनी महाराजांच्या सैनिकांनी पकडून आणलं, महाराजांनी सांगितलं अरे एवढी सुंदर आमची आई असती तर हा मी सुद्धा तेवढे सुंदर झाला असतो. सावित्रीबाई देसाई नावाची धारवाड प्रांतातली यादवाड ठिकाणी बघा तुम्ही जाऊन खरतर कर्णाच्या पृथ्वीचे करून येत असताना त्या ठिकाणी लढाई झाली. महाराजांना जेव्हा कळालं त्या मातेला त्यांनी बोलून दिलं, त्यांचा प्रांत परत दिला आणि मला वाटतं महाराष्ट्रातलं संपूर्ण भारतातलं एक शिवमंदिर कुठं असेल तर यादवाड ठिकाणी आहे आणि ती प्रतिमा अशी आहे की त्या सावित्रीबाईच्या मुलाला महाराज आपल्या माजीवर घेऊन दूध पाजतानाची प्रतिमा. हे सांगायचं एवढंच सांगण्याची की इतिहास घडवण्यासाठी आपण उभं राहिलोय. खर तर राजाच्या पाटलाचा सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, राजाच्या पाटलाने एका महिलेवर अन्याय केला, त्या राजाच्या पाटलाला महाराजांनी त्याचा चौरंगा केला. आता आपण काय करायचं या महिलेवर अन्याय करायचा, यांचं करायचं काय? आपण चौरंग्याच करायचा 24 तारखेला आपल्याला अन्याय केलाय तुम्ही ना. तुम्हाला दाखवून देऊ ही एवढी सगळी जनता उभी राहिली ना, ही तुमच्या विरोधात उभी राहिली. तुम्ही जो केलाय ना तो प्रकार त्याच्या विरोधात पिटून उठले, खरं पिटून सगळेजण उठले, मी पिटून उठलोय, तुम्ही सगळेजण पिटून उठलाय. खर तर आता मोजून 3 दिवस राहिले आपल्याकडे. मी तुमच्या चक्रभूमी पावन खिंड लढवली ना त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना छातीचा कोट करून हे 2-2.5 दिवस सांभाळायचे. मला वाटतं आपण ते सांभाळणार, 21 तारखेला आपण मतदान करून घेणार आणि 24 तारखेला आपली विजयाची संकल्प यात्रा निश्चित स्वरूपात पूर्ण होणार. खर तर एवढं सांगू इच्छितो. इतिहास झाला खर तर गेल्या वर्षभरात अनेक आंदोलन चालू आहेत, वर्षभरात अनेक आंदोलन चालू आहेत, कारण आता समोर इलेक्शन दिसते. लोकांपुढे 4 वर्षात आपण काही केलंच नाही, मग जायचं कसं? काहीतरी तर केलं पाहिजे. एक चांगला मुद्दा सापडला पाण्याचा, निश्चित स्वरूपात मी सुद्धा जाऊन तिथं पाठिंबा दिलाय. जे चांगलं आहे आपल्या तालुक्यात एखादं कार्यालय दिलं जात असेल ना, निश्चित स्वरूपात आपण त्याच्या मागे उभं राहिलो पाहिजे. आपण राहिलो सगळेजण उभं. पण तुम्हाला एकच विचारायचं, गेल्या 4 वर्षात आपण पाण्यासाठी काय केलो? माझ्या आयशाताईच्या माध्यमातून सातत्याने 18-20 वर्ष कितीतरी बंधारे बांधले गेले, कितीतरी पुढील बंधारे आपण पाण्याखाली बांधण्याचे पाणी आपल्याला शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
याचा विचार कधी आपण आजपर्यंत केलाय? या मावमावळीनी केलं कधी याचं भांडवल? नाही केलं. मी तुम्हाला माझ्या नारायणगावचा एक किस्सा सांगतो. बायपासला आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. मला वाटतं नारायणगाव पासून आयापर्यंत सगळ्यांच्या जमिनी गेल्या. त्यावेळेस पुढे गेले होते सगळे शेतकऱ्यांचे कैवारी कोण आलं त्यावेळेस? हे आशाताई माझ्या मागे भक्कम उभी राहिली. आमचे माऊली शेठ खांडेकर उभे राहिले. निश्चित स्वरूपात ज्यांनी केलं त्यांना केलं म्हणणारी आमची औलाद आहे. आणि नाही केलं तेव्हा नाहीच म्हणणार आम्ही. आपली इथं परिस्थिती आहे. आज सगळ्यांना नारायणगावचा पूर कळालाय. आम्ही नारायणगावकर म्हटले. अरे नारायणगावच्या जमिनी जात होते तेव्हा काही झोपा काढ होती काय तुम्ही? काय केलं तुम्ही? आम्ही भांडण केलं. आमचा शेतकरी रस्त्यावर उतरला. आमचा शेतकरी कुणी त्यांच्या गाड्यांपुढे झोपला. आमचा शेतकरी जीसीबी खाली सबर उभा राहिला. त्यावेळेस कुठे गेलो होता तुम्ही? आज तुम्हाला नारायणगावकर आठवले होणार नाही. जे काय असेल ना ते थोक ठोकून होणार. या मायमावलीवर आज आमच्या नारायणगावला 4,13,000 रुपयाचा गुंठ्याचा भाव आहे. तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पैसे कोणी घेतात ते या माझ्या मावलीमुळे मला मिळाले. माझ्या शेतकऱ्यांना मिळाले म्हणून आम्ही सगळे जरी उभे. आम्ही भेटून का उठलोय? ही कारवाई त्या देवाच जास्ती निधी नाही माझ्यासाठी दिलाय. सगळ्यात जास्त निधी नारायणगावसाठी दिलाय. काय बरोबर राहायचं? परत सांगू नये, ठोकू नये, मागं पुढे काय नाही. कशासाठी मागं पुढे करायचं? पक्ष आहे की पक्षावर प्रेम आम्हाला पण आहे. कुणी पक्षनिष्ठा सांगायची गरज नाही. माझ्या वडिलांनी वया 87-88 झाली शिवसेनेचं नाणं फोडलंय नारायणगावला. तेव्हापासून निष्ठा सैनिक म्हणूनच काम केलंय. ते कोणी सांगू नये आम्हाला पक्षाचं. खर तर विषय अनेक आहे, वेळ थोडा आहे, टाईम नाही ऐकायचं आहे. ज्यांनी खर तर ह्या सगळ्या प्रचाराची रणधुमाळीमध्ये काही दिशी ज्यांना सांगितलं प्रसन्न आणण्यासारखा माणूस आपल्याला ऐकायचा. खरं तर अजून दोन विषय आहेत थोडेसे. एक नदी सुधारासारखा विषय. अण्णा कोणाकडे विजन नाहीये. आज आपण जेवढं पाणी वापरतो, पाणी पितो, जेवढ्या गरजा आपल्याला आहेत पाण्याच्या, त्या सगळ्याच्या सगळं पाणी आपण सगळेजण ओतूर असल, आळीपाटा असल, नारायणगाव असल, तुमचं जुन्नर असल, सगळं सांडपाणी आपण आपल्या नद्यांमध्ये सोडतोय. आणि त्या विषयावर जर कोणाचा अभ्यास असेल तर मला वाटतं ते आशाताई कुस्ती यांचाच आहे. कारण त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस नारायणगाव मध्ये राजेंद्र सिंह सारखा. राजेंद्र सिंह कोण आहे? तर मला वाटतं जगातली जे 50 लोक पृथ्वी वाचवणारी आहेत त्याच्यामध्ये राजेंद्र सिंह नावाचा व्यक्ती गणला जातो. आणि तो त्या दिवशी नारायणगावची किना नदी पुनर्जीवित करण्यासाठी आलो. एवढं मोठं काम, एवढं मोठं विजन या माऊलीने मला दिलं. तर गॅस शेवटी सारखा विषय मला नारायणगावला दिलाय. आणि माझ्याला सुद्धा आता त्याचं काम चालू आहे प्रोसेस. झाडं लावा, झाडं जगवा अनेक विषय आहेत. आपण नेहमीच म्हणतो झाडं लावा, झाडं 14 कोटी वृक्ष लागवड आहे आपण. पण झाडं पूर्ण तोडण्यापासून वाचण्यासाठी आपण काय करतो? खर तर अंत्यविधी सारखा विषय. आज शहर झपाट्याने वाढतात. नारायणगाव सारख्या ठिकाणी रोज एखादा अंत्यविधी होतो. रोज 10-11 मन सरपण लागतं. रोज महिन्याला त्याचे जवळ 30 मन सरपण होत, 300 मन सरपण होत. त्या 300 मनाचं सरपण आज एका मनाला 40 किलो लागते. मला सांगा लाकडं आपण तोडतो किती, झाडं लावतो किती, त्याचं प्रमाण आहे. हे सगळे विषय घेऊन खरं तर आपल्याला मी हे म्हणतोय का सर, मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की ज्या व्यक्तीकडं विजन आहे मला वाटतं त्या व्यक्तीलाच आपण निवडून दिलं पाहिजे. तालुक्यापुढचे प्रश्न भरपूर आहेत. खरं तर स्वनिधीने काही होत नसतं. स्वनिधी याच्याऐवजी स्वनिधीऐवजी तुम्ही ठिकठिकाणी झाडं लावले असतील, ठिकठिकाणी झाडं वाढवण्यासाठी प्रयत्न केले असते तर तुमचं नाव कायमस्वरूपी लक्षात लोकांनी लक्षात ठेवलं असतं. पण तुम्हाला फक्त काय करायचंय? आता तात्पुरती मलमपट्टी करायची,
तात्पुरती मलमपट्टी करणारा आमदार आपल्याला नको. आपल्याला आपला जुन्नर तालुका प्रगती पथावर न्यायचा असेल तर निश्चित स्वरूपात आशाताई सारखं विजय वर्तीला आपल्याला आमदार करायचंय. तुम्हाला सगळ्यांना मायबाप जनतेला एक कळकळीची विनंती करतो की त्या 21 तारखेला 7 नंबर जवळ कवशी समर्थ चिन्ह जे कवशी आहे त्या समर्थ पचन दाबून ताईंना आपल्याला मोठ्या संख्येने विजय करायचे. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आयवन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.